मैत्रिणींनो, दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप शुभेच्छा। आज बघा मी चिवडा करणार आहे आणि म्हणून मी इथे पोहे घ्यायला आलेली आहे। तर बघते तर किती प्रकार आहेत इथे पोह्याचे। अगदी डाएट पोहे आहेत, गुलमोहर पोहे आहेत, त्यानंतर दूध पोहे आहेत, तळायचे पोहे आहेत, लक्ष्मीनारायण पोहे आहेत, दगडी पोहे आहेत, अरे बापरे, मक्याचे पोहेही आहेत। तर आपण आता कुठले कुठले पोहे आहेत हे मीही जाणून घेते आणि तुम्हालाही सांगते। आपण बघूया तर सगळे पोह्याचे प्रकार। दिवाळी जवळ आलेली आहे आणि चिवडा मस्तपैकी घरात आपल्याला सगळ्यांना छानसा चिवडा आवडतो आणि चिवडा करायचा म्हणजे पहिला पोहे चांगले असतील तर कुठला चिवडा छान होतो। तर आता तुम्ही बघा, आपण इथं आमच्या सांगलीमध्ये अगदी अनेक वर्ष प्रसिद्ध असं हे पोह्याचं मोठं दुकान आहे, खोमरे म्हणून, तिथं मी आलेली आहे। तिथे बघा किती तऱ्हेचे पोहे दिसतात। हे इथे दिसतात, हे पिवळे दिसतात, हे मका पोहे आहेत। हां, याच्या ह्या मालकीनबाई आहेत बघा, इथं माझ्याबरोबर उभी आहे या। तर हां, नमस्कार करतात तुम्हाला सगळ्यांना। तर सांगलीकर हो, आणि सांगलीत बरेच ठिकाणी पोहे मिळतात आजकाल, विश्रामबाग सगळीकडे दुकानं झालेली। तुमचं यांचंही आहे बाहेर। तर हो, किती वर्ष दुकान आहे? 80 वर्ष झाली बघा या दुकानला। तर असे पोहे आहेत। तर इथे हे जे पोहे आहेत दुसऱ्या प्रकारचे, तर हे याला काय म्हणायचं? दूध पोहे म्हणतात ना, मोगरा हा दूध पोहा। हां, मोगरा हे पोहे आहेत। हे फक्त दिवाळीपुरते 1 महिनाच मिळतात, फक्त दिवाळीत मिळतात। हां, असे हे पोहे आहेत। आपण एरवीचे पिवळे पोहे, हे कॉर्नचे पोहे आहेत, तसे तळून पण करू शकतो किंवा नुसते फुलवलेले। हा आपला व्हिडिओही आहे, तोही तुम्ही बघा। फुल आहे, हा भाजलेला आहे, हा तळलेला आहे। हां, असे तळलेलेही यांच्याकडे तयार आहे, तळलेलेही तयार मिळतात। अरे वा, किती छान। हे दुसरे पोहे, हे दगडी पोहे, हे तळायचे पोहे, ज्याचं पण ते तिकडं आहे। त्यानंतर बघा इकडे कुठले पोहे हे हे गुलमोहर पोहे बघा, 12 महिने मिळतात हे। याचाही मी चिवड्याचा व्हिडिओ केलेला आहे। असे पोह्याचे वेगळे वेगळे प्रकार बघा। हे कसे हलके दिसतात वजनालाही आणि पांढरे स्वच्छ आहे। दोन्ही पोह्यामध्ये फरक आहे। हे बघा, दोन्ही दिसायला सारखे वाटतात पण चवीमध्ये फार फरक आहे। हे पोहे दूध पोहे म्हणतात किंवा मोगरा, आणि हे गुलमोहर पोहे। त्यानंतर अगदी बरेच वर्ष प्रसिद्ध असे हे पोहे आहेत बघा, बास्की पोहे म्हणतो आपण ते। तर तळलेल्या पोह्यासारखाच याचाही चिवडा भरपूर स्वस्त आणि छान होतो। असं हे पोहे आहे। त्याचं टेक्स्चर बघा तुम्ही, हलका असा छान येतो आहे। आता इथे ट्रॅफिकची खूप वर्दळ आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं ऐकून येणार नाही। यांच्याकडे असे डाळेही मिळतात बघा, अगदी चिवड्याला डाळं लागतं, ते मोठ्या टाईपचं डाळं आहे। त्यानंतर हे पण भाजके पोह्यामध्ये वेगळे वेगळे प्रकार आहेत। असे बरेच प्रकार आपल्याला दिवाळीच्या दरम्यान पोह्यांमध्ये बघायला मिळतात। आणि दिवाळीमध्ये एक 3-4 प्रकारचे चिवडे तुम्ही केलेत तर आलटून पलटून खायला मस्त वाटते की नाही। करून पोहे दिले जातात। पाऊस किती आहे, पोहे चांगले घरीसुद्धा कुरकुरीत राहायला पाहिजेत ना, म्हणून अशी जाड पिशवी आहे बघायची। असं खपी लागते सांगतात बघा। चिरमुरेही खूप प्रसिद्ध आहेत, कायम 12 महिने हे चिरमुरे अगदी असेच कुरकुरीत मिळतात। आणि त्या काय सांगतात ऐका, ते माका जत मायने विटा त्या तिकडून लोक आमच्याकडे सास पोहे आणि खास चिरमुऱ्यांसाठी लांबून लांबून लोक येतात। इतके अप्रतिम चिरमुरे आणि विशिष्ट भातापासून हे केलेले असतात आणि त्याची प्रोसिजर अगदी ह्या पहिल्यापासून तशी आहे तशीच टेस्ट आहे। बरोबर लाडूची बुंदी जाते। हां, ती खारी बुंदी त्यांनी आता इथे विक्रीसाठी ठेवलेली आहे। बुंदी आहे, याचे तुम्ही लाडू करा किंवा चिवडा करा। तळलेली बुंदी इथे खास मुद्दाम ठेवली। काही जणांना बुंदीचाही चिवडा आवडतो, एकदम मस्त वाटतं तोही चिवडा आपल्याला। असे इथे सगळ्या प्रकारचे पोहे आणि चिरमुरे मिळतात, चांगल्या क्वालिटीचे, आणि त्यांचा दरही अगदी रास्त आहे। सगळीकडच्या पेक्षा रिजनेबल दरामध्ये हे पोहे आणि चिरमुरे मिळतात। तर असे पोहे भरपूर खरेदी करा आणि आपली दिवाळीमध्ये मस्त चिवडा करा आणि आपल्याला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि दिवाळी मस्त आनंदाची जावं हीच प्रार्थना। नमस्कार।